साईनगरी शिर्डीमध्ये वाढत्या गुन्हेगारीवर लगाम लावण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे। कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सुरक्षेसाठी विशेष पोलीस पथकही स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे बाहेरच्या राज्यातील गुन्हेगारांवर लक्ष असणार आहे। गेल्या 10 दिवसात सुमारे 70 पाकिटमारांवर कारवाई करण्यात आली, तसंच नियमभंग करणाऱ्या हॉटेल चालकांवर कठोर कारवाईचा इशाराही देण्यात आलेला आहे। शिर्डीमध्ये म्हणजे विकेंडला तर असतेच, पण इतर वेळी पण मोठ्या प्रमाणावरती भाविक येत असतात। त्यामुळे भाविकांना म्हणजे सुविधा व्हावी, त्यानंतर वाहतूक नियोजन आहे, तर त्यामध्ये पण मनुष्यबळ लागत असतं आणि त्या दृष्टीने आपण अतिरिक्त मनुष्यबळ शिर्डीसाठी आपण आता देण्यात आलेलं आहे की जेणेकरून विशेषतः याचा विषय आहे की वाहतूक आहे, पार्किंग आहे, या गोष्टी ज्या आहेत ह्या सोयीस्कर व्हाव्यात यासाठी शिर्डीसाठी अतिरिक्त मनुष्यबळ देण्यात आलेलं आहे।